दाखिल किया है क्या मांग, मांग रहे हैं आपकी आपकी जीत कितनी बड़ी होगी मुझे लगता है कि नामांकन पत्र दाखिल हुआ है और उसके ऊपर से ये आज अंदाजा लगा सकते हैं कि इस नागपुर शहर का सामान्य आदमी जो न्याय की प्रतीक्षा में है पिछले दस सालों में जो मोदी सरकार ने जो देश को खराश करने का काम किया है इस देश की लोकशाही ये देश के विरोधी पक्ष खत्म करने का काम किया है कई लोगों को जेल में डाला है लोगों को पकड़कर सरकारें गिराई है और ये नंगा नाच पूरा देश की जनता अपने आंख से देख रही है जिन्होंने 10 साल पहले मोदी सरकार को यहाँ पर बिठाया था आँगा और संवैधानिक संस्था का गैर वापर कर विरोधी पक्ष पर अटैक करके कोई विरोधी पक्ष नहीं रहेगा सिर्फ मैं अकेला रहूंगा इस भूमिका में नरेंद्र जी मोदी है और सारे देश की जनता इनके खिलाफ है सारे देश के पक्ष एक साथ लोकशाही बचाने के लिए संविधान बचाने के लिए ये चुनाव लड़ रहे हैं ये विचारधारा का चुनाव है एक तरफ की विचारधारा है जो बोलती है कि हमें संविधान बदलाना है 400 पार करके हम संविधान बदलाएंगे और कांग्रेस और उसके सब साथी लोग बोलते हैं कि संविधान की हमें रक्षा करना है इस देश देश में लोकशाही साबित रखना है आम आदमी को न्याय देना है आम आदमी की जरूरतें पूर्ण करना है इसके ऊपर ये चुनाव है नितिन गडकरी जो है वो तो विकास नितिन गडकरी जो है, तो है लेकिन आप कह रहे कि आपने विकास करके उपकार नहीं किया ऐसा क्यों कह रहे हैं आप मुझे लगता है कि जो भी जनप्रतिनिधि चुनकर आएगा दस साल पहले इस नागपुर में चार बार सांसद विलास पत्तेवाल साहब थे विलासराव जी देशमुख राज्य के मुख्यमंत्री थे नागपूर हे जे आहे हे काँग्रेसच्या विचारा विचाराचं शहरात नेहमी राहिलेलं आहे आणि आता जेव्हा विचाराची लढाई सुरू झालेली आहे तर इथं काँग्रेसचाच विजय महाविकास आघाडीचाच विजय झाल्याशिवाय राहणार नाही असं चित्र आज आपण पाहतो आहे विकास कोणाचा झाला म्हणजे विकासाचे गुणगान गातात आहेत बीजेपीचे नेता लोक त्यांना माझा सवाल आहे की नागपूरकरांचा किती विकास झाला आणि त्यांचा स्वतःचा देशात आणि विदेशात आणि नागपुरात किती विकास झाला ते पण यादी त्यांना जाहीर करावं लागणार आहे नागपूरकरांचं किती नुकसान त्यांनी केलं नागपूरमध्ये हे टेम्परेचर वाढवण्याचं काम कोणी केलं आज पहिलेच नागपूरमध्ये सगळ्यात उष्ण परिस्थिती राहायची सिमेंटचे रस्ते बनवून म्हणाले ते ऐंशी वर्ष हे रस्ते चालणार आज नागपूरमध्ये सगळे रस्ते खोदले गेलेले आहेत सगळे ट्रॅफिक जाम आहे त्यामुळे विकासावर त्यांनी चर्चाच करू नये नाही तर त्यांना अडचण निर्माण होईल असा आमचा सल्ला त्यांना आहे एक पण दोन हजार चौदा मध्ये मोदीजींनी जे जी आश्वासन या देशाच्या दिलं ते होतं काळा धनानु पंधरा लाख रुपये गरीबाच्या खात्यात टाकून टाकले नाही